तर राजनाथ सिंग हे आता बिपिन रावत यांच्या घरी पोहोचलेले आहेत। आपण पाहू शकतोय या दृश्यांच्या माध्यमातून। तर बिपिन रावत यांच्या घरी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे आता पोहोचलेले आहेत। सध्या बिपिन रावत यांच्यावर लष्करी रुग्णालयामध्ये वेलिंग्टन लष्करी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती मिळते आहे। मात्र त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे। मात्र 14 जण या हेलिकॉप्टरमध्ये होते, त्या 14 पैकी 11 जणांचा मृत्यू झालेला आहे। त्यामध्ये बिपिन रावत यांच्या सुद्धा पत्नी या हेलिकॉप्टरमध्ये होत्या आणि त्यांच्यावर सुद्धा वेलिंग्टन लष्करी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। तर आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय। संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे आता बिपिन रावत यांच्या घरी पोहोचलेले आहेत आणि राजनाथ सिंग या संदर्भातली संसदेत सुद्धा माहिती देणार होते। सध्या ते आता बिपिन रावत यांच्या घरी पोहोचलेले आहेत। या ठिकाणी ते बोलतात का ते पाहावं लागणार आहे, कारण या अपघातासंदर्भात ते काय बोलतात आणि या अपघातासंदर्भातली ते काय माहिती देतात ते खरं तर पाहणं महत्त्वाचं असेल। सध्या राजनाथ सिंग हे बिपिन रावत यांच्या घरी दाखल झालेले असल्याचं आपण पाहू शकतोय। आपण पाहिलं आता राजनाथ सिंग हे बिपिन रावत यांच्या घरी दाखल झालेले आहेत। या संदर्भात आपण पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी सोनाली शिंदे यांच्याकडे। सोनाली, काय सांगाल? राजनाथ सिंग हे आता बिपिन रावत यांच्या घरी दाखल झालेले आहेत। अगदी काही वेळापूर्वीच वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांसोबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काही बैठक घेतली। त्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्या बैठकीनंतर अशी माहिती येत होती की सुरुवातीला राजनाथ सिंह घटनास्थळीच जाणार होते, मात्र त्यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीनंतर बिपिन रावत यांचं दिल्लीतलं जे निवासस्थान आहे तिथे ते पोहोचलेले आहेत। तिथे त्यांच्या निवासस्थानी ते पोहोचलेले आणि त्यानंतर कदाचित जिथे हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना हलवलंय तिकडे सुद्धा ते जाण्याची शक्यता आहे। त्याचबरोबर दुर्घटनास्थळाची सुद्धा पाहणी करण्याची शक्यता आहे। सकाळी जी माहिती आपल्याकडे आली त्यानुसार राजनाथ सिंह संसदेमध्ये येऊन सगळी माहिती देणार होते दुर्घटनेबद्दलची, कारण आपल्याला माहिती आहे अधिवेशन सुरू आहे आणि तिथे ही या घटनेबद्दलची सगळी माहिती ते देणार होते। मात्र सध्या ते राजनाथ सिंह यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी पोहोचलेले। काही वेळातच ते लोकसभेमध्ये सुद्धा या सगळ्या दुर्घटनेबद्दलचं निवेदन करणार आहे, कारण देशाच्यासाठी अत्यंत मोठी दुर्घटना आहे। आतापर्यंत 11 जणांचे मृतदेह सापडले, त्यांची ओळख पटलेली आहे। अजून 3 जणांवर तिथे उपचार सुरू असल्याची माहिती मिळते। त्यामुळे देशाचे सीडीएस लष्करांचे प्रमुख, तिन्ही दलांचे प्रमुख त्या दुर्घटनेमध्ये होते। त्यांची प्रकृती गंभीर असल्याची सुद्धा माहिती काही वेळापूर्वी आली होती आणि त्यामुळेच आता राजनाथ सिंह स्वतः या संपूर्ण दुर्घटनेच्या संदर्भातले अपडेट घेतात आणि त्या संदर्भातल्या सगळ्या हालचालींना आपल्याला दिल्लीमध्ये वेग आल्याचं पाहायला मिळतंय। अगदी धन्यवाद सोनाली, दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी। तर आपण पाहतोय राजनाथ सिंग हे बिपिन रावत यांच्या घरी आता दाखल झालेले आहेत। तर बिपिन रावत यांच्यावर वेलिंग्टन रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। तर या अपघातात 11 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि त्या 11 जणांच्या मृतदेहांची ओळख